शेतकरी सेवा संघटनेन बिरेस्तारा पत्रकार परिषद आयोजित केल्ली। शेतकरी समाजाक तशेंच थळाव्या जनतेक मदतीचो हात दिवपाक संघटना कशा रितीन आदार करता हाचेर ह्या वेळार अध्यक्ष मिलिंद केरकारान उजवाड घाला। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। संस्थेची जवळजवळ 14 सुपर मार्केट आसा। या सुपर मार्केटान ग्राहकांक सभासदांक लागणाऱ्यो जीवनावश्यक ज्यो वस्तू आसा, जे प्रपंचाक लागणाऱ्यो वस्तू आहा त्यो योग्य दरान आनी योग्य क्वॉलिटी मेंटेन करपाचो संस्थेन आज पर्यंत प्रयत्न केला। उदाहरण जर दिवचें जालें जाल्यार आमच्या गोंयांत चतुर्थीचो जो सण आहा तो एक मोठो सण म्हणून साजरो जाता आणि त्या सणाच्या निमित्त संस्था ग्राहकांक एक लकी कुपन योजना वापरता। 200 रुपयांक एक लकी कुपन आणि मग त्याचे प्राइज घेवप। जवळजवळ संस्था चतुर्थीच्या 15 दिवसाच्या काळात या पेडणे तालुक्यात 1 कोटी ते 1.25 कोटीचो या सुपर मार्केटांतून व्यवहार करता। कमीत कमी ग्राहक कुपन 50,000चे वितरण जाता। ही खरोखरच संस्थेत असलेलो ग्राहकांचो विश्वीन वाहनाच्या अडचणीच्या शेतकऱ्याची ही लक्षात घेऊन आम्ही स्वतः त्या गावात वचून त्या शेतकऱ्यांच्या वाड्यार वचून एकत्रित एक त्यांना प्रोग्राम दिता। आम्ही एक दीस दिता। आजपर्यंत आजच्या दिसा सांगपाक म्हणजे धारगळीच्या धारगळ म्हणजे माळखाजन जे म्हणतात त्या शेतांत साधारण आम्ही 4 ट्रक म्हणजे साधारण 60 ते 70 टन भात खरेदी केले। मांजरे आम्ही सध्या 3 वेळा खरेदी केले, देऊळवाडा, सावंतवाडा आणि ब्रँचीकडे। मांजरे साधारण 160 टन आतापर्यंत खरेदी केला आणि ज्या तरेन खरेदीचो शेतकऱ्यांचो प्रतिसाद आसा त्या दृष्टीन मांजऱ्याच 200 ते 250 टन खरेदी या वर्सा भात जावंक जाय असो अंदाज आसा। शुक्रारा दीस आम्ही मोरची खरेदी करतले, शेनवारा दीस आम्ही मांजरे कोरगावचो कार्यक्रम दिला। त्यानंतर ह्या महिन्याच्या लास्ट विकान केरी एक दीस, पालये एक दीस, हरमल एक दीस असे त्या गावांनी वचून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी भात खरेदी करता। अर्थात पर्यायान भात खरेदी शेतकऱ्यांक थोडी आर्थिक सवलत मिळती, सरकारी योजना हे जरी झाले तरी ह्याच्या मागे संस्थेकय आर्थिक दृष्ट्या या उपक्रमांतून मदत जाता।